नमस्कार, पदार्थ रेसिपीज मराठीमध्ये मी स्वाती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते। आज आपण कोजागिरी पौर्णिमा विशेष भागामध्ये घट्टसर दाटसर मसाला दूध कसं बनवायचं ते पाहणार आहोत। मसाला दुधासाठी लागणारा मसाला देखील मी आज तुम्हाला दाखवणार आहे, ज्याने तुम्ही कधीही अगदी 2 मिनिटांमध्ये मसाला दूध बनवून तयार करू शकता। तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राइब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून मी अशाच नवनवीन रेसिपी आठवड्यातून 3 वेळेस तुमच्याकरिता आणत असते, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम मिळतील। चला तर मग परफेक्ट असा दुधाचा मसाला सोबतच मसाला दूध कसं बनवायचं ते पाहूया। मसाला दूध बनवण्याकरिता इथे मी एक पॅन गॅसवरती तापवत ठेवलेला आहे। यामध्ये आपण 7 ते 8 बदाम घालू, सोबतच 7 ते 8 काजू देखील घालूया आणि 4 पिस्ते मी घातलेले आहेत। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पिस्ते जास्त देखील घालू शकता, आणि जर तुम्हाला मसाला जास्त प्रमाणात बनवायचा असेल तर तुम्ही क्वांटिटी वाढवू देखील शकता। आता हे ड्राय फ्रूट्स आपण मंद आचेवरती छानपैकी खरपूस असे भाजून घेऊ। 3 ते 4 मिनिटांमध्ये आपले हे ड्राय फ्रूट छान असे खरपूस भाजून होतात। आता आपण याला पूर्णपणे थंड करून घेऊ। आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण भाजून थंड केलेले ड्राय फ्रूट्स घालून घेऊया। सोबतच मी यामध्ये 2 हिरवी वेलची सोलून घालत आहे। हिरवी वेलचीचा फ्लेवर मसाला दुधामध्ये खूप छान उतरतो। दुधाला कलर छान येण्याकरिता आपण 4 ते 5 केसाचे धागे यामध्ये घालूया। सोबतच थोडंसं जायफळ देखील किसून घालायचं। आता मिक्सरला बारीक असा मसाला वाटून घेऊया। इथे मिक्सरला मसाला मी अगदी बारीक असा वाटून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता, दिसायला अगदी सुंदर दिसतो। तुम्ही असा मसाला दुधाचा मसाला करून तो महिनाभर फ्रीजमध्ये स्टोर करू शकता आणि त्यापासून कधीही तुम्ही मसाला दूध बनवू शकता। आता दूध बनविण्याकरिता इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध गॅसवरती तापवत ठेवलेलं आहे। शक्यतो म्हशीचं दूध घ्यावं, गाईचं दूध खूपच पातळ असतं। आता यामध्ये आपण 4 मोठे चमचे साखर घालूया। तुम्ही साखर आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। सोबतच दुधाला कलर सुरेख येण्याकरिता इथे मी चिमूटभर हळद घातली आहे। हळदीने दुधाला कलरही सुरेख येतो, त्याचबरोबर आपलं हे दूध फार हेल्दी देखील होतं। जर तुम्हाला हळद घालायची नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता। एकदा छानपैकी ढवळून घेऊ आणि 2 ते 3 मिनिटे दुधाला छानपैकी उकळून घेऊ। 2 ते 3 मिनिटे मी दूध छानपैकी उकळून घेतलेलं आहे आणि दूध हलकंसं आटवून देखील झालेलं आहे। दुधाला जास्त आटवत बसायची गरज नाही, कारण आपण यामध्ये जो मसाला घालू त्याने आपलं छान दाटसर आणि घट्टसर होतं। आता आपण जो मसाला बनवून ठेवलेला होता त्यातील 2 चमचे मसाला आपण या दुधामध्ये घालूया आणि 3 ते 4 मिनिटे दूध छानपैकी उकळून घेऊ। मसाल्यामुळे आपल्या या दुधाला छान घट्टसरपणा येतो, पण जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं मिल्क पावडर ॲड करू शकता। मसाला घालून हे दूध आपण छानपैकी ढवळून घेऊ, जेणेकरून मसाल्याच्या गाठी नाही होणार। आता इथे मी अर्धा चमचा चारोळी यामध्ये घालणार आहे। चारोळीमुळे दूध छान लागतं। आता 2 ते 3 मिनिटे हे दूध आपण छानपैकी उकळून घेऊ, जेणेकरून दुधाला छान दाटसरपणा येतो। 2 ते 3 मिनिटांमध्ये आपलं हे दूध छानपैकी उकळून होतं आणि बऱ्याचपैकी आटतं। आता इथे आपलं अतिशय चविष्ट असं मसाला दूध बनून तयार आहे। तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे, चवीलाही हे दूध तेवढंच भारी लागतं। तर या कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही हे मसाला दूध एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि कसं झालं हे कमेंट बॉक्सद्वारे आम्हाला कळवा। आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पदार्थ रेसिपीज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका। लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत।